तुम्ही बोलता ना हा बारीक बारीक, पण हा जाम मस्तीखोर आहे. तरी स्वतंत्र वातावरण, मुक्त वातावरण. हे असे पक्ष्यांचे आवाज ऐकून गावची आठवण झाली ना. नमस्कार ताईंनो, सकाळची वेळ आहे, वाजलेत 10:30-11. आज गहू साफ करायला घेतले होते. हे रेशनचे गहू आहेत, म्हणजे दळण काढायचं होतं. म्हणजे पीठ होतं गव्हाचं, पण संपायला आलं होतं. म्हणजे 2 दिवस आधीच म्हणजे तयारी करून ठेवते. आणि एकीकडे कपडे पण मी लावले होते मशीनमध्ये, आणि एकीकडे म्हणजे कुकरचं काम पण चालू होतं. असं बोलतात ना, एकत्र सगळी कामं चालू होती. गहू साफ करून झालं, सगळं क्लीन करून घेतलं. तिथे वाघ्या आणि शेरू साईडला होतं, म्हणजे मी बसली होती ना, तेच त्यांना साईडला ना बांधून ठेवलं होतं, कारण मध्ये मध्ये ते गहू साफ करताना जरा नाचत होते ना, म्हणून. शेरू साफ करून देत नाही. असं काय काम करायला घेतलं का मध्ये मध्ये त्याची लुडबुड असते, तर स्पेशली शेरूला साईडला माझ्या ठेवलं होतं. आणि इथे कपडे झाले होते मशीनमध्ये धुवून. आज टॉवेल वगैरे आहेत ना, सगळं धुवायला काढलं आहे. म्हणजे 2 दिवस झाले टॉवेल, चादरी असं जसं जमेल तसं धुवायला काढलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेत दुपारचे 12:30 आणि जेवण करायला घेतलेलं आहे मी. सर्व दारं, खिडक्या, म्हणजे किचनची बारी पण बंद करून ठेवले, कारण इतका वारा येतो ना, वातावरण एकदम थंडगार झाले. म्हणजे 2 दिवस झाले ना, असं खूप हवावर येते घरामध्ये. त्याच्यामुळे खिडकी खोलून ठेवली का असं जास्त अशी थंडी वाजते, त्याच्यामुळे बंद केले. आणि आत्ताच म्हणजे झालं गहू वगैरे साफ करून झाले, तुम्हाला मी दाखवलं मगाशी. दळण काढायचं, आज बुधवार आहे त्याच्यामुळे आज चक्की बंद असणार, तर आज साफ करून ठेवले आणि उद्या मग दळायला देणार. आणि हे बघा, हे दोघंजणं वाघ्या आणि शेरू ना, यांची मस्ती चालू आहे. त्यांना सोडलं मी आता. मगाशी बांधून ठेवलं होतं गहू साफ करताना, आता काय होतं मध्ये मध्ये ते लुडबुड करत बसतात ना, म्हणून. आणि आता घेतले दुपारचं जेवण करायला. म्हणजे कुकर लावून झाला आहे माझा. चहा पाण्याचे भांडे वगैरे ते सर्व घासून झाले, म्हणजे बहुतेक सर्व काम झालेलं आहे. हे बघा, कुकर लावलं आहे गॅसवरती, गॅस चालू आहे. तर चला थोडंसं वाटतं तुमच्याशी बोलूया. बाकी कपडे वगैरे सगळं झालेलं आहे. आणि पुराचा काय मगाशी सुद्धा फोन आला, म्हणजे झाले 15 ते 20 मिनटं झाले, फोन आला होता. तो व्यवस्थित पोचला गावी. पहिल्यांदाच गेला ना, त्याच्यामुळे जरा चिंता वाटत होती की काय कसा प्रवास करते, पण नाही गेला तो व्यवस्थित. आता त्याचं काम झालं का तर मग लगेच ट्रेनमध्ये बसणार आहे. आणि ह्यांची मस्ती चालू आहे, तर तुम्हाला मी दाखवते थोडंसं. हे बघा, ही अशी त्यांची ना मस्ती चालू आहे मगाचपासनं. 5-10 मिनटं झाली. त्यांना थंडी वाजते म्हणून हे ब्लँकेट वगैरे ना अंथरून ठेवले मी. या खिडकीतनं वारा बघा कसा भरपूर असा येतो ना, साडी बघा हलते, त्याच्यामुळे खिडकी बंद केले. म्हटलं झोपतील, पण अजिबात दोघंजण झोपलेलं नाही. त्यांची मगाचपासून नुसती मस्तीच चालू आहे. आज वाघ्या जाम मस्ती करतो सकाळपासून. बागी, ए वाघ्या, फटका हवाय तुला? बघा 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 बघा, शेरूला कसा आडवा पाडला बघा. तुम्ही बोलता ना हा बारीक बारीक, पण हा जाम मस्तीखोर आहे. एकदा खेळायच्या मूडमध्ये असला ना का अजिबात तो ऐकत नाही. शेरूला पण असं हे करून टाकतो मग. हे बस झालं, चला. आणि ना त्यांची आता हाईट वगैरे ना वाढत चाललेली आहे. म्हणजे ते बारीक झालेले दिसतात, पण त्यांची हाईट अशी भरपूर अशी वाढ होते त्यांच्या शरीराची. बाकी त्यांचं खाणं पिणं वगैरे सगळं असं व्यवस्थित आहे. तर मला की नाही अशा बऱ्याच कमेंट्स येतात की ताई म्हणजे दोघंजणं असे बारीक वगैरे झालेले आहेत. मला वाटतं 1 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकून त्यात अशी कमेंट पण आली होती की तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने मी ह्यांना जेवण देते ना असं विचारलं होतं. 1 मिनिट जरा खाली बसते. म्हणजे अशी वाईट असं नाही, चांगल्या पद्धतीनेच विचारलं होतं, म्हणून तुम्हाला म्हणजे त्यांना मी रिप्लाय दिला होता. त्यांनी पण म्हटलं एकदा बोलते तुमच्याशी आणि सांगते. सकाळचा नाश्ता असतो त्यांचा. आता आज सकाळी त्यांना चपाती आणि चिकन असतं ना, बोनलेस चिकन बघा असतं बॉईल केलं, आणि थोडंसं सूप असतं ते असं मिक्स करून दिलं आहे आता खायला. आणि आता दुपारी भात देणार आणि बॉईल चिकन आहे ना, सूप ते असं मिक्स करून देणार. कधी कधी बॉईल अंडी पण असतात. तर आज खरं म्हणतं तर अंडी द्यायची होती, पण
खाली जायला म्हणजे दुकानं बंद होतं, त्याच्यामुळे त्याला चिकन दिलं मग आज. आणि चिकन कसं आणून ठेवते मी, एक 2-4 दिवस फ्रीजमध्ये राहतं, उकळून ठेवलं ना की चांगलं असं राहतं. आणि पेडिग्री असते अधूनमधून, पण पेडिग्री काय जास्त ते खायला मागत नाही, कंटाळा करतात. संध्याकाळच्या वेळेस त्यांना मी कधी कधी चपाती वगैरे असतं ना ते देते, म्हणजे असं बिस्किट हे ते खातच नाही, त्यांना कंटाळा येतो ते खायला असं. आणि कधीतरी चुकून असं गोड असं आपण खात असतो ना काही पण, तर त्यात थोडंसं ते मागतात, मग थोडंसं फक्त असं जरासं द्यायचं त्यांना खायला. जास्त करून शेरू बागा काही जास्त असं खात नाही बाकी असं काय. आणि रात्री पुन्हा मग नॉर्मल आपलं जेवण, म्हणजे चपाती आहे किंवा भात आहे असं. म्हणजे चपाती आम्ही काय जास्त देत नाही, जास्त करून भात असतं ना तेच असतं, आणि चिकनचं सूप वगैरे हे जास्त त्यांच्या जेवणामध्ये असतं. पण एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, मुंबईला आल्यापासून म्हणजे आता मला वाटतं 1.5 महिना व्हायला आला असेल, म्हणजे त्यांचं खाणं पिणं सगळं अगदी व्यवस्थित आहे. त्यांना असं उलट्या वगैरे असं म्हणजे अजिबात कसला त्रास नाही आहे त्यांच्या तब्येतीचा. आता गावाला होतं ना, गावी काय नाही म्हणजे मग खात राहायचे ना, म्हणजे रानात वगैरे जायचे आणि मग ते गवत आहे माती हे ते सगळं खात बसायचे जे मिळेल ते, तर त्यांना तेव्हा त्रास व्हायचा त्यांच्या पोटाला. पण आता इथे आल्यापासून तसला काही त्रास त्यांना झालेला नाही आहे. त्याच्यामुळे आहेत ते जर बारीक झालेले दिसतात ना, तरी पण ते तब्येत एकदम छान झालेली आहे. आणि काय होतं खेळायला वगैरे त्यांना बघा, बाहेर असं जायला मिळत नाही ना, गावी मोकळं वातावरण, कुठे पण जायला त्यांना सहज मिळायचं, त्याच्यामुळे थोडंसं असं फरक पडतो आहे तब्येतीमध्ये. अशा सगळ्या गोष्टी आहेत. शेवटी काय मोकळं वातावरण सगळ्यात बेस्ट असतं. आपण कितीही खाण्यापिणं चांगलं दिलं तरी स्वतंत्र वातावरण, मुक्त वातावरण असतं ते सगळ्यात चांगलं असतं आपल्या तब्येतीसाठी. आणि गावची हवा तर सगळ्यात बेस्ट आहे, तुम्हाला माहीत आहे. अगदी प्राण्यांपासून काय माणसांपासून सगळ्यांसाठी गावची हवा एकदम चांगली असते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी त्यांची तब्येत वगैरे एकदम छान आहे असं आहे. आता हा जानेवारी महिन्यात चालू आहे ना, जानेवारी फेब्रुवारी, आता मार्च महिन्यामध्ये मला वाटतं पुढच्या महिन्यात त्यांना ना वर्ष होईल भाग्य आणि शेरू. अजून त्यांना वर्ष नाही झालेलं आहे, मला वाटतं एखाद महिना बाकी असेल त्यांना वर्ष व्हायला. म्हणजे माझा असा विचार आहे की त्यांचं वर्ष झालं ना का सेलिब्रेट करायचं. म्हणजे मार्च महिन्यामध्ये दोघांना आणलं होतं, म्हणजे खूप अशी इच्छा आहे माझी की त्याचा बड्डे वगैरे आपण करूया. आता परफेक्ट तारीख त्यांची माहिती नाही आहे, पण ज्या दिवशी ते माझ्याकडे आले ना त्या म्हणजे ती तारीख मला माहीत आहे, त्याच्यामुळे त्याच दिवशी मग त्यांचं मी असं सेलिब्रेशन करणार आहे छोटंसं, असं सगळा विचार केलेला आहे. बाकी पुढे बघूया असं. चला आता कुकर लावलं आहे, जेवण करून घेते. कुणालचे बाबा येतील आता जेवायला कधी पण, म्हणजे अजून वेळ आहे. आज काय फारसं असं काय नाही, टोमॅटो सार आणि भातच करायचं आहे, तर कुराल पण नाही आहे आणि जास्त वाटलं काय याचं खाण्यापिण्याचं काय नाही. सकाळी नाश्ता पण झालेला आहे, त्याच्यामुळे साधं सिंपल पटकन असं बनवून घेते. नाही शेवटची शिट्टी झाली. समोर बघा हा प्लाय लावला ना, माहिती आहे का इतका वारा तिकडनं येतो ना की गॅस ना राहतच नाही, त्याच्यामुळे असं प्लाय लावून ठेवलं आहे. बघू आता. आणि ते चहा पाण्याचे भांडी असले, खोबरं काढून ठेवलं आहे. ओला नारळ किसला होता ना, ते फ्रीजरमध्ये होतं ना, मग असं परातीमध्ये टाकून ठेवलं आहे, तो विरघळेल आता. व ते मसाला ना रेडी करून घ्यायचं आहे. आता ही भांडी थोडीशी आहेत ते पहिला लावून घेते अगोदर. तर कुकरमध्ये मी टोमॅटो आणि भात असं शिजायला ठेवलं होतं. आज बुधवार म्हणून म्हटलं चला टोमॅटोचं सार करूया, तर झटपट तुमच्याशी रेसिपी ना शेअर करते. तर इथे 4 टोमॅटो उकडून घेतले, ते साल आहेत ना ते काढून घेतली आणि नंतरला मग ते मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायचे. टोमॅटो एकदम बारीक प्युरी करायची. आणि साईडला बघा तुम्हाला ते कुकरचा डबा दिसतो, त्यात पाणी आहे, ते टोमॅटो उकडलेलं पाणी येते. आणि खोबरं दिसतं तुम्हाला मिक्सरमध्ये साईडला बघा मी ठेवलेलं आहे. तर खोबरं ते फ्रीजरमधून काढून ठेवलं होतं ना, तर ते पाणी कसं गरम होतं, त्याच्यामुळे मग गरम पाणी थोडंसं त्या मिक्सरमध्ये टाकलं. त्यात टाकलेलं आहे तिखट मसाला, जिरं आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या, हे सगळं मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायचं. आणि ते फोडणीमध्ये मी टाकलेलं आहे कांदा परतून झाला की त्यात थोडंसं तिखट मसाला टाकायचा. आता इथे वाटताना लाल मिरची बघा असते ना सुकी, याचा वापर करायचा असतो, पण आमच्या इथे मिरची जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे तिखट मसालाच वापरते मी आता इथे. तर इथे तिखट मसाला टाकून झाला, नंतरला जे वाटलेलं वाटण होतं ना ते मी टाकलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. आणि नंतरला गरजेनुसार पाणी टाकायचं. वाटलेला टोमॅटो आहे ना तो पण टाकायचा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि कोथिंबीर असं सगळं वरून टाकायचं. आणि एक 3-4 मिनटं चांगलं असं कड आल्यावरती मिक्स म्हणजे ठेवायचं उकळी येईपर्यंत, आणि मग गॅस बंद करायचा. तर हे टोमॅटो सार आपलं बघा रेडी होणार आता एक 5 मिनटामध्ये.
आणि भाताबरोबर खूप टेस्टी लागतं. म्हणजे रोज बघा डाळ खाऊन खाऊन कंटाळा येतो की नाही, त्याच्यामुळे आज म्हटलं चला बुधवारसुद्धा आहे तर टोमॅटोचं सार करूया. आणि आज बुधवार आणि गुरुवार असा 2 दिवसाचा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे सार करून झालं, दुपारचं जेवण झालं आणि नंतरला म्हणजे शूटिंग करावी अशी काही इच्छाच राहिली नाही, कारण कुणालचा फोन आला. म्हणजे तो सकाळी पोचला सुखरूप तिकडे, त्याचं काम पण झालं आणि दुपारी आम्ही जेव्हा जेवायला बसलो तेव्हाच फोन आला की आई त्याची गाडी मिस झाली म्हणून. म्हणजे दुपारी तो लगेच निघणार होता. म्हणजे 1:30-2ची काहीतरी गाडी होती, पण ती त्याला नाही भेटली आणि डायरेक्ट रात्रीची गाडी. त्याच्यामुळे आम्ही दोघं पण एकदम काळजीमध्ये आलो. म्हटलं आता काय म्हणजे आता पहिल्यांदाच तो प्रवास करत होता, त्याच्यामुळे आम्हाला पण थोडीशी चिंता वाटली. आणि पैसे पण त्याच्याकडे कमी होते, म्हणजे होते पैसे पण बाकीचा खर्च वगैरे म्हणजे जर का आपण धरला तर पैसे त्याला कमी पडणार होते. त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत त्याला वाट पाहावी लागणार होती. म्हणजे रात्रीची ट्रेन होती, रात्री 8-8:30ची काहीतरी ट्रेन होती. मग त्याला सांगितलं तू थांब म्हणून, आणि सगळं त्याला व्यवस्थित समजावलं आणि मग त्यापर्यंत तो गाडीमध्ये बसला रात्री. आणि तसं त्याने फोन पण केला. त्याच्यामुळे ह्या चिंतेमध्ये पुढे मी काही शूटिंग केलंच नाही. हे असं बघा, मुलं अशी बाहेर गेली ना म्हणजे कुठे ना कुठे बघा काळजी आपल्याला वाटतेच. आणि पहिल्यांदाच गेला होता त्याच्यामुळे आम्हाला पण खूप चिंता वाटत होती, पण नाही बघा तो सुखरूपपणे आलेला आहे घरी. तर इथे सकाळ झाली आणि काय नाही बसून होते मी त्याची चिंता करत. आणि म्हणजे काय काम करावं असं काय वाटतच नव्हतं. आणि एक तर थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे उठल्यानंतर ना असा आळस थोडा असतोच. तर थोडा वेळ मी बसूनच काढला, चहा वगैरे प्यायली आणि नंतरला मग किचनमध्ये ना आली मी. म्हणजे भांडी वगैरे लावायचे होते करून घेतलं. वाघ्या शेरूना झोपलेले होते त्याच्यामुळे अंथरूण वगैरे मी काय काढलं नाही आधी, म्हटलं नंतरला करेन. आणि आता नाश्त्यामध्ये काय करायचं हा विचार चालू होता. तर इथे बघा मूग आहे ना भिजवले होते ना, तर त्याला चांगले असे मोड आले होते. आणि तितक्यात बेल वाजली. कुणाल बघा आला आणि वाघ्या आणि शेरू यांना चावू लागल्या. तर कुणाल आल्या आल्या लगेच तो गेला आहे बाथरूममध्ये. त्याची बॅग बघा तिथे पडलेली आहे साईडला. आणि दोघं जण अजिबात हलायच्या म्हणजे काही केलं तिकडनं जातच नव्हते. किचनमध्ये दोघं जण होते. जोपर्यंत कुणाल बाथरूममधनं बाहेर नाही आला तोपर्यंत ते दोघं जण तिथेच त्याला अगदी वाट बघत बोलतात ना बसलेले होते दोघं पण. आणि जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याने इतका दंगा घातलाय बाप रे. पण मी काही शूट केलं नाही, कारण मी की नाही माझ्या कामामध्ये होते, सगळं आवरावर माझी चालली होती. हा बघा भाग्या बघा कसा, हा भाग्या ना त्याचं ना कुणालवरती खूप जीव आहे. हे असं असतं मुक्या प्राण्यांचं, म्हणजे आपण जितकं प्रेम देऊ ना त्याच्या दुप्पट ते आपल्याला प्रेम करतात असं सगळं आहे. तर इथे आता मी म्हटलं कुणाल आंघोळ वगैरे करायला गेला आणि मग मी घेतलेल्या नाश्त्याची तयारी करायला. तर चला म्हटलं झटपट आहे ना आपण मुगाचे डोसे करूया. तर इथे मिक्सरमध्ये बघा मी आलं टाकलेलं आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही लसूण टाका, मिरची टाकलेली आहे. इथे मी लसूण नाही टाकलेली आहे. आणि मूग आहेत ना ते मिक्सरमध्ये टाकले. थोडंसं गरजेनुसार पाणी टाकायचं आणि असं बारीकसर असं वाटून घ्यायचं. हे जे डोसे आहेत ना इतके चवीला टेस्टी लागतात ना आणि एकदम हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता. म्हणजे आता कुणाल बघा म्हणजे एक दिवस भले तो राहिला बाहेर, पण शेवटी काय बाहेरचं खाणं पिणं झालं ना, त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी छानसा असा नाश्ता हेल्दी त्याला मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे मग म्हटलं त्याला डोसे करूया. आणि इथे मग वाटून झाल्यानंतर त्यात मी टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि गरजेनुसार आपल्या म्हणजे चवीप्रमाणे आपल्या मीठ टाकायचं आणि गरजेप्रमाणे पाणी टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे डोशाचं पीठ कसं असतं बघा घट्ट, त्याप्रमाणे करून घ्यायचं. आणि डोशाचा तवा की नाही आमच्याकडे नाही आहे. मी शेजारी गेले होते मागायला आमच्या ताईंकडे, पण त्यांच्याकडे पण नव्हता. त्याच्यामुळे हा बघा हा तवा आहे ना तो मी घेतला. आता मला डोसे येतात की नाही काय माहीत नाही, पण पहिलाच डोसा मी टाकला, तेल लावलं तव्याला अगोदर आणि टाकलं, पण ते जास्त असं पसरत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण लहान साईजमध्येच बनवूया. तर इथं छोट्या छोट्या साईजमध्ये की नाही मी डोसे हे बघा तयार करून घेतलेले आहेत. खूप मस्त आणि एकदम टेस्टी आहेत. आणि यात जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा, टोमॅटो आणि वेगवेगळ्या भाज्या आहेत ना त्या पण तुम्ही टाकू शकता. खूप छान अशी धिरडी पण तुम्ही तयार करू शकता. तर तवा इथे जास्त गरम झाला ना की त्यावर पाणी शिंपडायचं, म्हणजे आपला डोशाचं बॅटर आहे ना ते जास्त असे चिपकत नाही, पसरवायला मग बरं पडतं. तर इथे असे सगळे डोसे आहेत ना ते मी तयार करून घेतले लहान लहान साईजमध्ये. तर ह्या पिठामध्ये ना तुम्ही रवा पण टाकू शकता, थोडंसं चण्याचं पीठ ते पण तुम्ही टाकू शकता. छान असे धिरडी किंवा डोसे की नाही मस्त असे तयार होतात. आणि इथे बघा आपले रेडी झालेले आहेत डोसे. ते कुणालला मी लगेच खायला दिले, त्याला पण असे भरपूर आवडले. आणि तितक्यात थोड्या वेळाने कुणालचे बाबासुद्धा आले, भोप्यासुद्धा आला. त्यांनी पण मग पटापट नाश्ता करून घेतला. आणि त्यांचं नाश्ता करून झाल्यानंतर भाग्या आणि शेरू
यांनासुद्धा मी नाश्ता दिलेला आहे. म्हणजे काय थोडक्यात काय तर सगळ्यांचं नाश्ता वगैरे करून झाला आणि नंतरला घेतलेलं आहे मी किचन आवरायला. म्हणजे माझं सगळं सकाळचं काम आवरून झाल्यानंतर किचनमध्ये आले मी आणि नाश्त्याची चहाची जी काही भांडी होती ना ती करून घेतली. तर असा बुधवार आणि गुरुवार असा आजचा जो व्लॉग आहे तो तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. रेसिपी ज्या 2 तुम्हाला मी दाखवलेत कशा वाटल्या जरूर सांगा. स्पेशली तुम्हाला मुगाचे डोसे जे दाखवलेत ना ते तुम्ही नक्की करून बघा. टोमॅटोचं सार तुम्हाला माहीतच असेल, पण तरी पण एकदा ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय ताईंनो.